सारेजण आतुरलेले आहात ते महाराष्ट्राचे एक खंबीर नेतृत्व आम्हा सर्वांचे सहकारी आदरणीय रामदासभाई कदम, माजी आमदार सदानंदजी चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष बाबाजीराव जाधव गेले 8 दिवस या सगळ्या परिसरामध्ये भाईंच्या सांगण्यानुसार ज्यांनी सभेचं उत्तमपैकी नियोजन केले ते सचिकांतजी चव्हाण, सुरेशजी सावंत, दीपकजी गणगुडकर, शरदजी शिबण, प्रभाकरजी शिर्के, कृष्णा कदम, जयंत खताते, डॉक्टर अनिल जोशी, साई लरेकर, मंदार कजरेकर, अजय बिरवाडकर, RPIचे संघटक सुशांत सपकाळ, साधाताई भोत्रे, शंकरराव कांगणे, राजेंद्र जांभरे, सर्व सन्मान्य व्यासपीठ, कोणाचं नाव घ्यायचं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी, प्रचंड संख्येने जमलेल्या माझ्या गुहागरवासी नागरिक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सुरुवातीला शिक्षकांची तुमचं आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. भाईंनी आदेश दिल्याच्या नंतर एक अभूतपूर्व सभा या ठिकाणी आपण केली. आम्हाला पोचायला विलंब झाला कारण माननीय मुख्यमंत्री महोदय 350-400 कोटी रुपयाचा कामाचा शुभारंभ करण्याच्या निमित्ताने दापोलीच्या परिसरामध्ये आले. योगेश दादांनी तिथे सुद्धा अतिशय उत्तमपैकी सभेचं नियोजन केलं आणि कोकणचा कॅलिफोर्निया करण्याचं स्वप्न दीर्घकाळ कोकणवासी पाहत होतं. त्या प्रत्येक स्वप्नाच्या टप्प्यावरती पाऊलवाट टाकण्याचं एक चांगली सुरुवात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आज दापोलीच्या परिसरामध्ये झाली. त्याचाही आवर्जून उल्लेख या निमित्ताने या ठिकाणी मी करू इच्छितो. 5 वर्षापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्या समोर आलो होतो. 10 वर्षापूर्वी सुद्धा आलो होतो. दोन्ही वेळची राजकीय भूमिका वेगळी होती. आजची राजकीय भूमिका ही वेगळी आहे. देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जगाला विकसित राष्ट्राच्या तुलनेमध्ये एक मानाचं स्थान गेले 10 वर्ष प्रचंड नेतृत्व नरेंद्र मोदी साहेबांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी मिळवून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघराज्याची कल्पना दिली. राज्य आणि देश एका विचाराचे सरकार त्या ठिकाणी असेल तर त्या भागाच्या विकासाला गती मिळते. अशाच पद्धतीची एकतरीची विधिवत भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये दिली. महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या वेळेला एकनाथरावांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं, अनेकांच्या बाबतीमध्ये वेगवेगळे प्रश्नचिन्ह निर्माण केले. तसं पाहिलं तर 2019 सालाची निवडणूक, लोकसभेची निवडणूक आम्ही लढत असताना सुद्धा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एकत्रितपणे निवडणूक लढवली होती. शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची निवडणूक सुद्धा लोकसभेची ही त्यावेळेला एकत्रितपणे निवडणूक लढवली गेली होती. विधानसभेची निवडणूक सुद्धा त्याच पद्धतीने झाली. परंतु विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर मात्र दुर्दैवानं चित्र बदललं गेलं. राज्यातल्या जनतेचा स्पष्टपणाचा कौल भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला त्या कालावधीमध्ये मिळालेला होता. परंतु राजकारणाच्या साडीपाडावरचे डाव अनेक वेळा तशाच पैसे पडतात अशाचा काय भाग नाही. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला स्पष्टपणाचा कौल मिळालेला असताना सुद्धा राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं, ज्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही सुद्धा त्या कालावधीमध्ये सहभागी झालो. आज वेगवेगळी राजकीय समीकरणं मांडली जातात, वेगवेगळ्या पैसे आरोप आणि प्रत्यारोप त्या कालावधीमध्ये केले जात असतात. खऱ्या अर्थाने जर काय महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक केव्हा झाली, रामदासभाई 2019 सालामध्ये ज्याला स्पष्टपणाचा कौल भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला मिळाला होता, मुख्यमंत्रीपद केव्हा कोणी काय हा अंतर्गत बाब होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आमचा त्याच्याशी काही संबंध असत काही कारण नव्हतं. परंतु त्या कालावधीमध्ये भूमिका बदलली गेली. महाविकास आघाडीचं राज्यामध्ये सरकार आलं. त्या कालावधीमध्ये जर का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि काँग्रेस पक्षाला शिवसेनेच्या सोबतमध्ये सरकार करण्यामध्ये तर काही चुकीचं वाटू शकलं नाही. खरं तर 2019 सालामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाचं पण सरकार बनणार होतं. 2014 सालामध्ये सुद्धा आम्ही बाहेरून पाठिंबा त्या ठिकाणी दिला होता. पण एकनाथरावांनी ज्या वेळेला अतिशय धाडसी पाऊल महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये टाकलं, त्यावेळेपासूनच राज्याच्या राजकारणाला वेगळी कलाटणी त्या ठिकाणी मिळाली. पण आज मला नक्कीच या ठिकाणी सांगायला वाटतं आहे, मी पण 15 वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राहिलो, 25 वर्ष विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी राहिलो. पण गेल्या 1.5 वर्षामध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजना आणण्याच्या वतीमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती काम झालं. त्याचं एक बदललेलं चित्र कोकण त्या ठिकाणी अनुभवतो आहे. रामदासभाई आज गुहागरच्या परिसरामध्ये शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी करत असताना शिवसेनेची ताकद या मतदारसंघामध्ये सुद्धा किती आहे हे दाखवण्याच्या दृष्टीतून तुम्ही टाकलेले हे पहिलं पाऊल आहे. आम्ही सहभागी आहोतच, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून सहभागी त्या ठिकाणी आहोतच. पण एखादा खंबीर नेता एखादा राजकीय पाऊल टाकत
समाज परिवर्तनाची दिशा मनामध्ये ठेवत काम करण्याचा ज्याला प्रयत्न करत असतो, नेतृत्वाच्या माध्यमातून लोकांना दिशा देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यावेळेला सर्वांनी सामुदायिकरित्या कोकणाच्या भवितव्याचा विचार मनामध्ये ठेवत काम करण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणात लागणे असते. दापोलीचा कार्यक्रम आज त्याच पद्धतीचा होता. गेल्या 5 वर्षामध्ये भाई त्या मतदारसंघामध्ये लोकसभेचा सदस्य म्हणून या ठिकाणी काम करत असताना थोडासा संपर्क माझा या ठिकाणी जरूर कमी झाला. 19 साला जाहीर सभेला अल्पसंख्याक समाजाने या ठिकाणी उपस्थिती आणि विशेष करून महिला भगिनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. याचा अर्थ तुम्ही घेतलेल्या निर्णयाच्या मागे शिताफोड करण्याची भूमिका ही सर्वसामान्य जनतेने या ठिकाणी दाखवलेली आहे. याच्यात माझ्या मनामध्ये मात्र शंकाच काय कारण चिपळूण ते गुहागरचा रखडलेला रस्ता असेल, गुहागरच्या परिसरामध्ये आज निसर्गाने उधळण केलेले असताना पर्यटनच्या माध्यमातून अनेक काही गोष्टी करायच्या असतील. हरण्याच्या परिसरातला तिथले आमदार मोठ्या प्रमाणावरती मच्छीमारांच्या बांधवांच्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून अत्याधुनिक पद्धतीची जेटी जर का त्या ठिकाणी करू शकत असेल तर या तालुक्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये सुद्धा तशाच पद्धतीच्या विकासाच्या कामाची आवश्यकता असताना का पावलं उचलली गेली नाहीत त्याचं उत्तर कदाचित भविष्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी दडलेलं असेल. आज सिद्धांतावरती आम्ही काम करत असताना दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही निर्णय घेतला. निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलं, विधानसभा अध्यक्षांनी सुद्धा शिक्कामोर्तब केलं. महायुतीचे घटक म्हणून एनडीएचे घटक म्हणून वाटचाल करत असताना महाराष्ट्राला अधिक गतिमान कसं करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्नाची पराकाष्ठा करतो. भाई तुम्ही 90 सालामध्ये विधिमंडळामध्ये आला, 95 ते 99च्या सरकारमध्ये सुद्धा तुम्ही मंत्री म्हणून त्या कालावधीमध्ये काम केलं. महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते या नात्याने तुम्ही काम केलं. आम्ही मंडळी ज्याला सत्तेवरती होतो, ज्या कालावधीमध्ये तुम्ही विरोधी पक्षनेते होतात त्याला तत्वाशी प्रामाणिकपणे राहत विरोधी पक्षाची भूमिका, विरोधी पक्ष नेत्याची भूमिका तुम्ही त्यावेळेला योग्य पद्धतीने बजावत आला. माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा ज्याला राज्याचा या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करत असताना माझ्या कार्यकर्त्यांना न्याय देत असताना कदाचित काही वेळेला एखादा पाऊल उचललं गेलं असेल तरी सुद्धा मैत्रीच्या नात्याने तुम्ही ते मनामध्ये ठेवत आपापल्या भागासाठी आणि कोकणासाठी उन्नतीचं काम केलं जात आहे याच्याबद्दलचा आनंद त्या ठिकाणी व्यक्त केला. निखळपणाची मैत्री असावी. राजकीय वादविवाद असू शकतात, राजकीय विचारसरणी अनेक भिन्न राहू शकते, परंतु कोकणाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून उचललेलं प्रत्येक पाऊल कणखरपणाने उचललेल्या या दृष्टिकोनातूनच वाटचाल करणं अत्यंत आवश्यक होऊ शकते. छत्रपती शिवाजी महाराजांनी युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. 18 पगड जातीला 12 बुद्धधरांना सर्व धर्मियांना सोबत घेत ज्योतिताई तुम्ही अतिशय उत्तम वर्णन केलं. छत्रपती शिवरायांचं केलं, छत्रपती संभाजीराजांचं केलं, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं केलं. एखाद्या गोष्टीची विलक्षण हातोडी असल्याच्या नंतर शब्द रूपाने मांडणी करत असताना या महामानवाने या देशासाठी दिलेलं योगदान काय पद्धतीने दिलेलं आहे त्याची योग्य पद्धतीची तुम्ही मांडणी या ठिकाणी केली. आज एकनाथराव शिंदेच्या, देवेंद्रजींच्या, अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करणारं सरकार रयतेचं सरकार म्हणून काम करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अपेक्षित असलेली लोकशाही आणि त्या माध्यमातून कल्याणकारी काम करण्याच्या दृष्टीकोनातून पावलं त्या ठिकाणी उचलली जात आहेत. अशा वेळेला सर्वांची सामुदायिक साथ त्या ठिकाणी मिळणं हे अत्यंत महत्त्वाचं त्या ठिकाणी ठरू शकत आहे. मी आज आपल्याला आश्वासित करू इच्छितो आहे की गेली अनेक वर्ष या कोकणाच्या भूमीमध्ये काम करत असताना आज अनेक वर्ष रखडलेला सागरी महामार्ग असेल, या सरकारच्या माध्यमातून मुंबई गोवा रस्ता त्याही बाबतीमध्ये अनेक वेळेला त्या ठिकाणी बोललं जात आहे, पण ते पूर्णत्वात नेण्याच्या दृष्टीकोनातून काही पावलं त्या ठिकाणी उचलली जात असतील. कोकणची रेल्वे, भारतीय रेल्वे जी या सगळ्या परिसरातून जात असतील त्याचे सुद्धा वेगवेगळे निर्माण झालेले काही प्रश्न असतील. या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी भाई ज्या ज्या वेळेला लोकसभेमध्ये मला संवाद करण्याची संधी मिळाली त्याला आवर्जून या मतदारसंघाच्या गावागावातला तालुक्याचं नाव घेण्याची सुद्धा कल्पकता माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी दाखवली. काहींना 6 वेळा 8 वेळा लोकसभेमध्ये जाण्याची संधी मिळाली. त्यांचं इथलं कर्तृत्व किती आणि तुमच्यासारख्या नेतृत्वाने दिलेली खंबीर साथ त्याच्यामुळे लोकसभेमध्ये जाण्याची त्यांना मिळालेली संधी किती याच्यातली जनता त्याच्यातलं उत्तर नक्की त्या ठिकाणी सोडू शकते. म्हणून समाजाच्या नावावरती मतं मागण्यापेक्षा बहुजन समाजाच्या व्यापक हिताच्या दृष्टिकोनातून पावलं उचलली आणि मग महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून कल्याणकारी योजना राबवण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नाची पराकाष्ठा त्या ठिकाणी केली तर त्याच्यातून लोकशाहीच्या माध्यमातून लोक ठामपणाने पाठीशी उभे राहू शकतात. हे चित्र आपल्याला निश्चितपणाने पाहायला मिळू शकत आहे. सगळेजण आपण रामदास भाईंचं भाषण ऐकण्यासाठी या ठिकाणी आतुरलेलं आहात, पण या आयोजकांचं मी मनापासून अभिनंदन करतो आहे.
कारण गेल्या 10 वर्षामध्ये अनेक वेळा गुहागरला येण्याची संधी मिळाली, अनेक सभेला आम्ही उपस्थित राहिलो, अनेक सभेचं आयोजन करण्यासाठी जे जे काय करायला लागतं ते करण्याचा प्रयत्न केला, पण इतकी विराट सभा इतका उशीर होऊन सुद्धा कधी झालेली मला पाहायला मिळाली नाही, ती आज या ठिकाणी पाहायला मिळते. मला विश्वास आहे बदलत्या प्रवाहामध्ये काळाची पावलं उचलत बहुजनांच्या व्यापक हितासाठी टाकलेलं पाहून त्याच्यावरती तुम्ही सगळेजण उद्याच्या भविष्यावरच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी शिक्कामोर्तब कराल एवढा विश्वास आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखालचा शिवसेना पक्ष उद्याच्या भवितव्याची चांगूल वाट त्या ठिकाणी करत असताना भाई एक संकल्प करूया. दापोली, शिवर्धन, माणगाव, महाड, अलिबाग, पेठ या विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने गतीने कामं होत आहेत, तुम्ही जर काय मनामध्ये ठरवलं तर गुहागर मतदारसंघ सुद्धा विकासाच्या कामाच्या बाबतीमध्ये त्याच गतीने काम करेल एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. यानंतर आपण सर्व ज्यांच्या आतुरतेने वाट शिवसेनेचे नेते आपले महाराष्ट्र माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम साहेब आपल्याला सभेला मार्गदर्शन करत आहेत. तत्पूर्वी मी साहेबांच्या विनंतीवरून जे प्रवेश करते आहेत त्यांची मी एक जाहीर करतोय आणि या मार्गदर्शनानंतर आपण त्यांचा प्रवेश करून घेणार आहोत. शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री माननीय रामदासभाई कदम साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून रत्नागिरी जिल्ह्याचे सहसमन्वयक राहुल बामणे आणि भाईंचे खंदे समर्थक रिजवान जसनाईक साहेब यांच्या प्रयत्नातून गुहागर तालुक्यातील काँग्रेस पदाधिकारी तसेच उबाटा गटाचे पदाधिकारी, सरपंच, कार्यकर्ते यांचा प्रवेश येथे होणार आहे. यामध्ये रिजवानभाई ठाकूर तालुका अध्यक्ष आणि ग्रामपंचायत पाटपन्हाळ्याचे विद्यमान सदस्य, सरिताताई चव्हाण उपाध्यक्ष, जावेद वनू संघातो युवक शहराध्यक्ष, अध्यक्ष, सरपंच घारे गुहागर तालुका. याच्यामध्ये मिलिंद कमलाकर गोयतळे, उमेश मारवाडकर, मकरंद मोरे यांचाही प्रवेश होणार आहे. त्याचबरोबर जानवळे गावचे विजय शिंदे यांचाही प्रवेश इथे होणार आहे. तसेच पालपिना गावचे ग्रामस्थ समाधान रहाटे, मनोहर भागोजी रहाटे, केशव रहाटे, अशोक रहाटे, अश्विन रहाटे याचबरोबर 100 ते 125 ग्रामस्थ यांचाही पक्षप्रवेश आहे. तसेच गुहागरचे केदार वराडकर, स्वरूप वराडकर, नितेश आरेकर, श्रीरंग वराडकर, सिद्धार्थ वराडकर, ओंकार वराडकर, रुपेश पाटील, सर्वेश आरेकर, आर्यन वराडकर यांच्याबरोबर कळवंडी उपसरपंच सदाभाऊ वरपे यांचाही पक्षप्रवेश होणार आहे. त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि भाईंना विनंती. हो सर, धन्यवाद. संपते की नाही म्हटलं आपण त्या भास्करला काय ठेवलंय की नाही का तू? महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार कोकणचा बुलंद आवाज शिवसेनेने देते. माजी प्रधानमंत्री श्री माननीय रामदासभाई कदम यांचा माननीय सुनीलजी तटकरे साहेब, शिवसेनेचे उपनेते सन्माननीय चव्हाण साहेब, आमची झाशीची राणी माझी ज्योती वाघमारे, बाबाजी जाधव, ज्या व्यासपीठावर बसलेली सगळी मान्य मंडळी, बंधू भगिनी मातांनो, पहिल्यांदा माझ्या पाठीमागे सगळे उभे आहेत आणि मी जिवंत असेपर्यंत माझ्या पाठीशी उभे राहणार आहे. त्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. मी सांगितलं मला गुहागामध्ये यायचं आहे आणि सुनील तटकरेजीला घेऊन यायचं आहे.
समझने वालों को इशारा काफी आहे. मी आणखी पुढे काय बोलत नाही, कारण मीडियावाल्यांना तेवढंच हवे भाई काय बोलताय. ताबडतोब सगळेजण कामाला लागले. आमचे सगळेजण तालुका प्रमुख, आमचे सिलके बिलके, आमचं कोण ते भोजने बिजने सगळे कामाला लागले. आमचा चव्हाण 7 दिवस झोपला नाही. इकडे झोपलेला आहे. 2 चव्हाण आहेत, दोन्ही चव्हाण. आता चव्हाण दोघांच्या बायका मला समजून घेतील. मला 7 दिवस वेळ गेलेच नाही. याला मावळे म्हणतात. छत्रपतींची आठवण होती. मला खूप समाधान झालं. विद्वान कुठे आहे? हा इथं आहे. बामणे बाजूला आहे. आमचे नासीबाई बाजूला आहेत. नासीबाईंजवळ मी खाजगी बोलणार आहे, खाजगीत बोलणार आहे, थोडं बोलणार आहे, बोलावं लागणार आहे. आमचं शमीमबाई तांबे आलेले असतील कुठेतरी. ते लांब असतात ते काय लांब मागे आहेत बघा सगळं. माझ्या गोवागावच्या सगळ्या बंधू भगिनी मातांनो, इतक्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झाल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. सगळ्यांना लाख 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 धन्यवाद देतो. विशेषतः माझा मुस्लिम बांधव इथे बसलेला आहे. मुस्लिम बांधवांचे मनापासून मी आभार मानतो. तेवढ्यासाठीच की खेड तालुक्यामध्ये मी 20 वर्ष आमदार म्हणून निवडून आलो. 90 सालामध्ये ज्या वेळेला मी आमदार म्हणून निवडून आलो त्यावेळेला कायमच्या तिथे हिंदू मुस्लिम दंगली व्हायच्या. आमच्या खेडचे बांधव आहेत, सिकंदर जसनाक इथं आले, सांगतील. तुम्ही भाषण केले की मला माहिती नाही. कायमच्या दंगली व्हायच्या. तटकरे साहेब 90 मध्ये मला मुस्लिम बांधवांनी मतं दिली नव्हती. जो केशव भोसले माझ्यासोबत उमेदवार होता त्याच्यासोबत दाऊद होता. तेव्हा दाऊद वॉन्टेड नव्हता. 90ला माझी लढाई दाऊद सोबत झाली आणि मी निवडून आलो. मग मुस्लिम बांधवांना थोडीशी काळजी. आता आमचं काय? पण मी त्यावेळेला जाहीर करून सांगितलं होतं 90 सालामध्ये, यावेळेला मला मुस्लिम बांधवांनी मतं दिली नसतील, पण 95ला निवडणूक होईल त्यावेळेला माझ्या विजयाचे शिल्पकार या माझ्या मतदारसंघातले मुस्लिम बांधव असतील, अशी घोषणा माझ्या पहिल्या सभेमध्ये निवडून आल्यानंतर पहिल्या सभेमध्ये मी केली होती बांधवांना. आणि मग त्यानंतर मी मागे वळून पाहिलं नाही. सगळ्यात हिंमत असेल दाखवा. तुमच्यात हिंमत असेल तर मस्जिदला हात लावून दाखवा. तुमचे हात तेव्हा पक्षाचे असतात. कोण शिवसेनेचा असतो, कोण राष्ट्रवादीचा असतो. की तुम्ही हिंदू नाही, तुम्ही मुस्लिम नाही, तुम्ही तेळी माळी कोळी इसाई मुस्लिम कोण नाही. तुम्ही निवडून तुम्ही आम जनता असता. या माध्यमातून काम अपेक्षित असतं आणि ते काम तुमच्या आमदार केलं. उभा केला खेड तालुक्यामध्ये, मी उभा केला. आणि आज अभिमानाने मी तटकरे साहेबांना सांगितलं, तटकरे साहेब आज देखील माझ्या खेड तालुक्यातला 90% मुस्लिम बांधव हा रामदास कदम सोबत आहे. होय, माझ्या सोबत आहे. या सांगतो कसं गंमत असते बघा. एक सांगतो मी आपल्याला. लांबून बघितल्यानंतर दाढीवाला रामदास कदम खतरनाक माणूस दिसतो. अनेक जण मला म्हणतात, भाई तुमच्याजवळ यायला भीती वाटते हो. पण जोपर्यंत ताटात जेवण्यात संबंध येत नाही तोपर्यंत समोरच्या पोटात काही ते कळत नाही. त्याचं नाव रामदास कदम आहे. होय, 2009 सालामध्ये मला इथून तिकीट दिली गेली होती, मागितली होती दापोली मतदारसंघातून. प्लॅनिंगनी मला इथं पाठवलं होतं 2009 सालामध्ये. मी गुहागर मतदारसंघ मागितला नव्हता. होय, आई तुझा वन शपथ घेऊन आज सांगतोय. मला मुद्दाम पाठवली होती आणि आज सांगतोय. मी मातोश्रीला सांगून आलो होतो, मला माहिती आहे तुम्हाला गुहागरला मला पाठवून मला पाडायचं आहे. मला माहिती आहे मी पाडणार आहे, पण मी मराठा आहे, मी लढून पाडणार आहे. हे देखील सांगून मी आलो होतो करायला 2009 साला. मला वाईट का वाटलं? मी पडलो नाही, मला पाडलं गेलं. मी एक लहानसं उदाहरण मी आज आपलं देणार आहे. अबलोली गाव आहे ना गुहागरमध्ये, अबलोली गाव आहे ना, तर अबलोली गावामध्ये मी प्रचारासाठी गेलो त्यावेळेला. तिथे असे सगळी अंगणामध्ये सगळी लोक बसले होते, असे लोक बसले होते. असे मी गेल्यानंतर एक ग्रस्त मतदार तिथल्या गावचे नेते उठले. मला बोलायचं आहे म्हटलं. बोला. मला म्हटलं तुम्ही शिवसेनेचाच नाव? म्हटलं हो. मला म्हटलं आनंद गीते शिवसेनेचंच नाव? म्हटलं हो.
मग आनंद गीते आम्हाला सांगतायत रामदास भाईला मत देऊ नका, तुम्ही नातूला मत द्या. अहो म्हटलं असं होणार नाही. लावा फोन. त्या सन्मान्य गृहस्थातून फोन लावला. 300-400 माणसं होती. गीते साहेबांना फोन लावला. गीते साहेबांनी मतं पुन्हा द्यायची. समोरला आवाज आला, तुम्हाला मी सांगितलं ना नातूला मत द्या म्हणून, तुम्हाला कळत नाही का सांगून एकदा सांगितल्यानंतर. मी ऐकतोय तो फोन काय कशावर ठेवतात तुम्ही? स्पीकरवर ठेवला होता. मी ऐकतोय. मला धोका झाला. मला धोका झाला. आनंद गीतेंना उद्धव ठाकरे सांगितलं होतं मला पाडायला. सगळी माहिती नंतर घेतली. मी त्यावेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेचा विरोधी पक्षनेता होतो. विधानसभेचा विरोधी पक्षनेता पुढचा मुख्यमंत्री असतो. आणि म्हणून मला पाडण्यासाठी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री त्यावेळेला व्हायचं होतं. आणि म्हणून मला पाडण्यासाठी आनंद गीतेंच्या खांद्यावरती बंदूक उद्धव ठाकरे ठेवून 2009 सालामध्ये बांधून मला पाडलं. मला दुःख झाली, वेदना झाल्या की महाराष्ट्र विधानसभेचा शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं की मी एक विधान पक्ष जागा तुमच्यासाठी सोडतो, पण बंडखोरी करू नका. शिवसेना प्रमुखांनी त्यावेळेला शब्द कसे होते, अरे तू झालास तर अंदाज पडेल, आणि मग ना तू ना मी, ना तू ना तू ना मी, हे शिवसेना प्रमुखांचे शब्द आहेत. मला अजून आठवत आहे. पण नातू साहेब कोणाचं ऐकलंच नाही. पाडले. आणि आज आपण हे सगळं भोगतोय ना, ती मेहरबानी आहे साहेबांची सगळ्यांची. माझी चूक आहे. आज मला तुमच्या सगळ्यांना मान्य केलं पाहिजे की मी पडल्यानंतर पुन्हा मी इकडे आलो नाही. तटकरे साहेब माझी चूक आहे, निश्चितपणे चूक आहे, मला मान्य केली पाहिजे. पण मला शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी 1 महिन्याच्या आतमध्ये मुंबईचा विधान परिषदेचा आमदार केला आणि मुंबईची जबाबदारी माझ्यावर दिली. म्हणून मी येऊ शकलो, म्हणून मी नाही आलो. तो 10-12 वर्षाचा 14 वर्षाचा गॅप पडला मधला. त्याच्यामध्ये कसं असतं, वाघ जंगलामध्ये गेला की लांडगे बाहेर पडतात, तसा हा लांडगा बाहेर पडला नाच्या. आज एक गोष्ट भास्कर जाधवला सांगतो, रामदास कदम बेईमान नाही, रामदास कदम गद्दार नाही. मागच्या 2019 सालामध्ये निवडणुकीमध्ये देखील इथल्या भाजपच्या नेत्यांनी हॉटेल ताजमध्ये चिपळूणच्या आमच्या लोकांना बोलून घेतलं होतं. त्यामध्ये कुठे गेला संतोष, तो होताच नाही ताज हॉटेलमध्ये. भाजपच्या गुहागरच्या नेत्यांनी तुला बोललं होतं. कोण कोण होतात तुम्ही? कुठल्या साहेबांनी बोललो तर साहेबाचं नाव सांगू नको, मीडियावाले आहेत. काय गोष्टी ठेवायच्या अशा. पण तुम्ही सुनील होता, तू होतास, आणि कोण काते होता जो आज भास्कर सोबत आहे, त्याच्यासोबत आहे. आणि प्रस्ताव काय होता तटकरे साहेब, तुम्ही भास्कर जाधवला पाडा, गुहागाव मतदारसंघामध्ये आम्हाला सपोर्ट द्या, मग तुमच्या मुलाला आम्ही सपोर्ट देऊ दापोलीला. आम्ही योगेश कदमला सपोर्ट देऊ दापोलीला. तुम्ही फक्त आम्हाला गुहागाव मतदारसंघामध्ये. रामदास कदम आहे. आज आई तुळजाभवानी शपथ देऊन पुन्हा सांगतोय, या सगळ्या लोकांनी मी सांगितलं, त्या नेत्याला जाऊन सांगा मी बेमान नाही, मी गद्दार नाही. भास्कर जाधव माझ्या पक्षाचा उमेदवार आहे, मी त्याला कदापि पाडणार नाही. भले माझा मुलगा दापोलीला पडला तरी चालेल, पण बेईमानी रामदास कदमच्या रक्तामध्ये नाही, हे त्याला आवर्जून सांगायला पाठवले. मी दुसऱ्या दिवशी मी सगळे गेले. आणि गंमत अशी आहे, मी त्यावेळेला गद्दारी केली नाही, या गुहागरच्या नेत्याला पाठिंबा दिला नाही. म्हणून दापोलीमध्ये सगळ्या भाजपच्या लोकांनी माझ्या मुलाला पाडण्याचा प्रयत्न केला, मतदान केलं नाही, राष्ट्रवादीनं मतदान केलं. हे वास्तव आहे, हे वास्तव. मुद्दा मला सांगतोय, मी बोललो नाही. मी मागच्या 5 वर्ष तोंड दाबून बुक्याचा महाराष्ट्र केला, मी बोललो नाही. आज गुहागरमध्ये आपण मुद्दाम बोलतोय, मुद्दाम बोलतोय. माझा योगेश निवडून आला, त्याच्या विरोधामध्ये भाजप, राष्ट्रवादी, मनसे, काँग्रेस, आरपीआय, बंडखोर शिवसेनेचे, या सगळ्यांना गाडून योगेश कदम यांनी दापोली मतदारसंघावरती भगवा झेंडा फडकवला. पण रामदास कदमनी या गुहागर मतदारसंघासाठी बेईमानी केली नाही भाजपसाठी. हे वास्तव आहे, हे वास्तव आहे. काही नेते आहेत गुहागरचे की निवडणूक आली की ते भाषण बांधतात, त्याला आमदार व्हायचं असतं फक्त.
आपली युती आहे, युती धर्म तर पाळा ना तुम्ही. आणि मग रामदास कदम बोलला की बोलतो, रामदासबाई टोकाची भूमिका घेतात. काय घेतो? टोकाची भूमिका घेतली असती तर एकनाथ शिंदेच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून शिवसेना भाजपचं सरकार महाराष्ट्रामध्ये रामदास कदमनी आणलं नसतं आणलं. आज तुमचे मंत्री जे येत आहेत ना विकास कामं घेऊन, ती रामदास कदमची मेहरबानी आहे. होय, मी जवळने बोलतोय बांधवा. आणि म्हणून कोण आनंदित आहे? या गीतेला कोणी तिकीट द्यायला लावली? या भास्कर जाधवला कोणी तिकीट द्यायला लावली? कोण गद्दार? गद्दारची व्याख्या काय? हा भास्कर जाधव शिवसेना प्रमुखांच्या पाठीशी खंजीर भोगून हा राष्ट्रवादीमध्ये गेला. सुनील तटकरेजी, तुम्ही 9 खाती दिली त्याच्याकडे, 9 खाती तर खातच असतं, त्याला खायला लागतं सगळं. 9 खाती दिली तर त्याचं समाधान नाही. अहो तुम्ही आज अध्यक्ष आहात ना, त्याला पण अध्यक्ष केला होता पक्षाचा, राष्ट्रवादीने पक्ष त्याच्या ताब्यात दिला होता. समाधान नाही. हवं काय तुला? काय काय हवं? अहो आमचे लोक म्हणतात ना, हे म्हणे सगळं खात आहे. काय काय म्हणे? वाळू पण खात आहे, हा खडी पण खात आहे, हा लोखंड पण खात आहे, हा टक्के पण. असे मला माहिती नाही, काही लोक म्हणतात. सगळी चर्चा चालू आहे. अगे लोकप्रतिनिधी स्वतःसाठी जगला तो मेला, स्वतःसाठी जगला तो मेला. अगे दुसऱ्यासाठी जगला तो खऱ्या अर्थाने जगला. भास्कर जाधव तो खऱ्या अर्थाने जगला. सगळी कॉन्ट्रॅक्टरच ते लोटे एमआयडीसी मध्ये जाऊन त्या कंपनीच्या मालकांची आय माय काढतो, दम देतो. ह्याला कॉन्ट्रॅक्ट सगळे आहेत कंपनीमध्ये. तिकडे स्थानिक लोकांनी जायचं कुठे जायचं? आणि म्हणून भास्कर जाधवला मी सांगेन, 2019 सालामध्ये या गुहागरच्या भाजपच्या नेत्यांचं न ऐकून या निवडणुकीसाठी मी बाहेर पडलो होतो. 15 गावामध्ये याची पहिली सभा घेतली. तटकरे साहेब, भास्करला निवडून द्या. खाडीपट्ट्यामध्ये सभा घेतली, भास्करला निवडून द्या. लोट्यामध्ये सभा घेतली, भास्करला निवडून द्या. गुहागरमध्ये सभा घेतली, भास्करला निवडून द्या. हा बेईमानाची अवलाद माझ्यावर करत असतो, माझ्यावर टीका करत असतो. या नेत्याचं मी ऐकलं असतं गुहागरच्या भाजपच्या, तर माझ्या मुलाचं लीड आणखी 15,000 वाढलं असतं. पण माझ्या मुलाची व्यवहार न करता तुला साथ दिली. जनाची नाही मनाची थोडी तो ठेव. काय हा तमाशा चाललाय कोकणामध्ये? कोण काय काय बोलताय? अरे कोकणात काय संस्कृती आहे की नाही? त्या नागर राणीच्या मुलाला वाटलं ते बोलतोय. जे मी इथं बोलू शकत नाही असे शब्द, मी ते तोंडात शब्द आणू शकत नाही असे शब्द बोलत असतो. काय तो नेपाळी वाचमन सारखी मुलं दिसतात, मी अमुक आहे तमुक आहे, मग त्याने इथं यायचं, त्याने हवं ते बोलायचं. ही काय संस्कृती आहे कोकणाची? होय, तटकरे साहेब 32 वर्ष विधिमंडळामध्ये मी तिकीट काढली. 32 वर्षामध्ये पुष्कळ समाला बघायला मिळालं. कदाचित मराठवाड्याचा प्रश्न असेल तर मराठवाड्याचे सगळे आमदार विधिमंडळाच्या तुमच्या सभागृहामध्ये यायचे, लॉबीमध्ये एकत्र यायचे. पश्चिम महाराष्ट्राचा प्रश्न असेल, पश्चिम महाराष्ट्राचे सगळे आमदार आपले पक्ष बाजूला ठेवून त्या लॉबीमध्ये यायचे. विदर्भातले आमदार असतील वेगळ्या विदर्भ करण्यासाठी, त्या भागातले सगळे आमदार मी एकत्र पाहिलेत आणि आपापले प्रश्न भागाचे सोडून घेतात. फक्त कोकणातले आमदार कधीच एकत्र नाही. कोकणातले नेते फक्त एकमेकांना शिव्या घालण्यामध्ये बाळमाई शिमगा आणि हा वेळा माजला आहे, हा फक्त नाचत असतो. भगतसिंग म्हटलं सेला विधिमंडळामध्ये म्हटले, हा डान्स करतोय सभागृहामध्ये. डान्स काय की सभागृहाची हे ठेव, काही नाही ना याला, काही नाही याला. लाज लज्जा इज्जत आबरू सलाम काही नाही याला, काही नाही. आणि साप आहे, साप. भास्कर जाधव म्हणजे साप आहे. आणि आज तुम्हाला मी शपथ घेऊन सांगतोय, या सापाला दूध मी पाजलंय, या सापाचा फणा रामदास कदम ठेचल्याशिवाय राहणार नाही हे सांगा.
होय बांधवांनी मी सांगायला इथं आलोय, माझ्या सगळ्या मुस्लिम बांधवांचा सगळ्या मी आज हात जोडून सांगतोय, विकास कामासाठी भास्कर जाधवकडे तुम्हाला भीक मागायला जाण्याची आवश्यकता नाही आजपासून. होय नाही नाही आवश्यकता. आजपासून या गुहागर मधल्या प्रत्येक गावाची हा रामदास कदम घेतोय, मी घेतो आजपासून. होय मी घेतोय. काय अवस्था आहे गुहागरची हे माझे लोक मला सांगतायत. भाई काही विकास नाही, गावागावामध्ये रस्ते नाही, काही विकास नाही. करतोस काय तू? भाजपला माणूस तरी देखील राष्ट्रवादीच्या पाठीत खंजी घुसून पुन्हा इकडे येतोस. गद्दार कोण? काय व्याख्या काय? आणि मी आज माझ्या मुस्लिम बांधवांना सांगतोय, हम सब एक है. मग हिंदू असू देत, मुस्लिम असू देत, तेळी माळी साडी कोळी कोळी बौद्ध, आम्ही सगळे एक आहोत. आम्ही सगळे एक आहोत. होय संबंध महाराष्ट्रामध्ये आम्ही दाखवून देऊ. या माझ्या कोकणामध्ये बघा, आम्ही हिंदू मुस्लिम आम्ही भाऊ भाऊ म्हणतो आम्ही कसं नांदतोय. एक चांगलं उदाहरण आपण संबंध महाराष्ट्रात देऊ. तटकर साहेब काळजी करण्याचं काय कारण नाही, काय अवस्था नाही. मी कालपर्यंत गुहागामध्ये येत नव्हतोय, आज पाय ठेवलाय. आता मागे म्हणून बघण्यासाठी नाही. जोपर्यंत गुहागर मतदारसंघाचा 100% विकास होत नाही तोपर्यंत रामदास कदम स्वस्त बसणार नाही, हे देखील मी आपल्याला सांगतोय. होय सरके साहेब, मला प्रत्येक गावात घेऊन जा. गुहागर मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये मला घेऊन जा. विकास काय असतो ना, मी गुहागर मतदारसंघातल्या जनतेला दाखवून देईन. होय दाखवून देईन. माझी चूक झाली, मी कालपर्यंत येत नव्हतो म्हणून या लांडग्याचं फॉलो होतं. हे लांडग्याचं फॉलो होतं. त्या 7 गावामध्ये आमचा सिगवण आहे. कुठे गेला सिगवण? हा इथं आहे. मला माहिती आहे तू कुठे जाणार नाहीस मला सोडून. त्यांचे वाघ आहेत, सगळे वाघ आहेत. आमच्या 7 गावामध्ये आमच्या चव्हाण साहेबांचं देखील स्वतःचं घर आहे तिथे. पण मी आज येणार चव्हाण साहेब, प्रत्येक गावामध्ये मी येईन, प्रत्येक गावामध्ये येईन. विकास कामाची यादी द्या. उद्याची लोकसभा संपली, आचारसंहिता संपली की विधानसभेच्या आधी प्रत्येक गावामध्ये विकासासाठी कोट्यावधी रुपये लागले तर रामदास कदम शासनाकडून आणल्याशिवाय घडणार नाही. होय हे सरकार आणण्यामध्ये रामदास कदमचा पण सिंहाचा वाटा आहे. ही सत्ता आणण्यामध्ये रामदास कदमचा सिंहाचा वाटा आहे. म्हणून विकासाच्या माध्यमातून गुहागर मतदारसंघाचा विकासाचा वाटा हा रामदास कदम अगदी ताकदीनं हक्काने घेतल्याशिवाय घडणार नाही. हा तुम्हाला सगळ्यांना माझा शब्द आहे, शब्द आहे. मी तर कोणावरती टीका करण्यासाठी आलो नाही, पण ह्या गगड्याला कळू दे. मी म्हणाला आणलं असतं तर 2019ला तो विधानसभा बघितली नसतीस. मी बेईमानी केली नाही, मी नाही बेईमानी केली. पण आज सांगतोय, सांगतोय 2024ला तुला विधानसभा बघायला लागणार नाही, तुला विधानसभा बघू देणार नाही. तुला कायमचा राजकारणातून नाही काढला तर माझं नाव रामदास कदम नाही. हे तिला सांगतोय, हे तिला सांगतोय. काय ते आनंद गीते माणूस एकदा निवडून गेला की 5 वर्ष कधी दिसत नाही. पाऊस पडला की अल्बी होतात ना. हो अल्बी असतात ना, ती तुमच्याकडे नसतात, आमच्या कोकणात असतात. त्याची सफाई अल्बी असतात, टोपीवाली असतात ना अल्बी पावसामध्ये. मग अल्बी उगवली की समजा पाऊस आला तर आनंद गीतेला बघितली की समजा त्या निवडणुका आल्या. हो कोणाच्या सुखाला नाही, दुखाला नाही, मातीला नाही, वातीला नाही, काही नाही. माझी विनंती आहे तुम्हाला, एकदा आनंदीच्या घरी मुंबईला जाऊन या. जा तुम्ही. इथं बसलेल्या माझ्या विनंती आहे, एकदम जाऊ नका तर तो हार्ट अटॅक येईल त्याला. 2-2, 5-5 लोक जा. काय गंमत आहे बघा त्याच्याकडे. तुम्हाला 2-3 तास खाली बसवतो. तुम्हाला चहा नाहीच, नाश्ता सोडून द्या, पण खाली एक ठेवलाय मडका खाली, आणि त्या मटक्यात असतं पाणी, आणि मटक्याच्या बाजूला एक ग्लास आहे स्टीलचा, तर साखळीने बांधून ठेवलाय. मग त्या ग्लासातून पाणी प्यायचं आणि तो ग्लास साखळी लावला तसंच ठेवायचा. साखळी कशाला तर ग्लास करून घेऊन गेला तर किती काळजी त्या माणसाला ग्लासाची. हा खासदार ज्याला तुम्ही 6 वेळा निवडून दिलात, अगं आनंद गीते, माझा सवाल तुला आहे,
हिम्मत असेल तर अलिबाग पासून गुहागर पर्यंत असं बोट दाखवून दाखव की हे काम आनंद गीतेने केलेलं आहे, खासदारांनी केलेलं आहे, एक काम दाखव. नाही काय, फक्त मी कुणबी आहे, मला कुणबीने समाजाने मतं द्या. मी कुणबी आहे, मला समाजाने तुला एकदा मतं दिली, समाजाने दोनदा मतं दिली, समाजाने तीनदा मतं दिली, समाजाने 4 वेळा मतं दिली, 5व्यांदा मतं दिली, 6व्याला तुला गाडली ना. का गाडली? समाजाच्या नावानं तू फक्त मतं घेतोस आणि समाजाला फसवतोयस. हा माणूस 3दा मंत्री होता, 3 वेळा मंत्री होता. माझा प्रश्न आहे आनंद गीतेना की कुणबी समाजाच्या किती मुलांना तुम्ही नोकऱ्या दिल्या? एकदा जाहीरच करून टाका, होऊन जाऊ दे. एकदा तुम्हाला समाजाची मतं हवीत ना, समाजाच्या नावाखाली खासदार व्हायचं आहे ना, मग समाजासाठी तुम्ही काय केलात गीते? सांगा ना. फक्त रामदास कदमला पाडण्याचं काम केलं नाही का? आणि माझ्या गुहागरचा विकास थांबवला. लाज वाटत नाही पुन्हा येण्यासाठी आणि मतं मागण्यासाठी? तर माझ्या सगळ्या बांधवांना सांगेन, एकनाथ शिंदे त्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. आम्ही निर्णय घ्यायला लागला. मी मगाशी दापोलीच्या सभेमध्ये सांगितलं, एक फॅन वादळ आलं होतं, समुद्र किनारपट्टी सगळी उद्ध्वस्त झाली होती. हा नारायण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होता, आला नाही. शरद पवारांसारखा 42 वर्षाचा माणूस इथं या किनारपट्टीवर सगळं येऊन गेला, बघून गेला. तडकरे साहेब त्यावेळेला अजितदादांनी मदत केली मोठ्या प्रमाणामध्ये. तुम्ही आला होता शरद पवार साहेबांना घेऊन, कारण मला माहिती आहे शरद पवार साहेबांची काठी तुम्ही होतात तेव्हा होतात, आता नाही. पण गंमत बघा, हे आले तो गद्दार आणि खोका, बघा ना, तो खोक्याने गद्दार. पण तुम्हाला गद्दार नाही, तुम्ही खोके नाहीत. ते कसं काय मला सांगावं? आणि म्हणून मी सांगितलं, हिंमत असेल तर 40 पैकी एका आमदारांनी खोके घेतले असं सिद्ध केलं तर तुझ्या घरी मी भांडी घासेन, नाही तर माझ्या घरी तू भांडी घासायला. मी जाहीरपणे सांगितलं उद्धव ठाकरेंना, का बदनाम करतो एकनाथ शिंदे आणि सगळ्या आमदारांना? तुझं मुख्यमंत्री पद गेलं म्हणून? अरे 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर फक्त 2 वेळा तू मंत्रालयात जातोस, तर मातोश्रीमध्ये काय अंडी घालतोस का बसून? का बाहेर पडतोयस? आता बाहेर पडतोयस आणि त्या मोदींच्या तोंडसूक घेतोयस? नाही. तर काय साहेब, आपल्याला मोदींचे हात बळकट करायचे आहेत. या देशाला मोदी साहेबांची गरज आहे. होय, ज्या माणसाने शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार केलं, त्या माणसाला मोदी दिना मी कदापि विसरू शकणार नाही. मी गेल्या 2 दिवस स्टेटमेंट दिल्या, त्या स्थानिक भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी बोललोय. मी माझ्या मुलाच्या मतदारसंघात देखील तुम्ही मतदान केलं नाही, तुम्ही राष्ट्रवादीला मतदान केलं, माझा मुलगा निवडून आला आणि पुन्हा त्यांच्या ते मस्त झाले. कधी चव्हाण येतो, मुख्यमंत्री दाखवली देतो, तिथून घोषणा करून टाकतोय, हे मतदारसंघ आमचा, तो मतदारसंघ आमचा. तुमच्या बापाचा मतदारसंघ आहे का रे? हा, गोव्यात नाही ते घोषणा करताय तुम्ही. रात्रंदिवस मेहनत आम्ही केले, कष्ट आम्ही घेतले. आणि तटकरेंचा सारखा चांगला माणूस 2% फक्त त्यांचा समाज आहे, कदाचित 1% पण असेल, पण सगळा समाज हिंदू, मुस्लिम, शीख, इसाई, बौद्ध, तटकरे साहेब मी पाहिला, अनुभवलाय. हा सगळा समाज तुमच्या सोबत आहे, तुमच्या सोबत आहे. आम्हाला त्या दिल्लीमध्ये चाललंय केली होती की माझा कोकणी मुस्लिम हा कदापि देशद्रोही होऊ शकत नाही. हे शिवसेना प्रमुखांचे शब्द आहेत शिवाजी पार्कच्या जाहीर सभेमध्ये. कदाचित महाराष्ट्रात अन्य जिल्ह्यातले होईल देशद्रोही, पण माझा कोकणातला मुसलमान हा माझा आहे, कदापि देशद्रोही होऊ शकत नाही. ही भूमिका शिवसेना प्रमुखांनी मांडली होती, त्यावेळेला जाहीरपणे मांडली होती. ती भूमिका घेऊन आम्ही चाललोय बांधवांनो. माझ्या मुस्लिम आपण सगळ्यांनी हातात हात घालून, खांद्याला खांदा लावून आपल्या करूया. मी मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे, माझ्या कोकणातल्या प्रत्येक गावात कालव्याचं पाणी आलं पाहिजे. कोयनेचं सगळं पाणी जाऊन समुद्राला मिळतंय, ते उचला. माझ्या रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग पाणी द्या आणि प्रत्येक गावामध्ये कालव्याचं पाणी आलं तर हा म्हणता कोकणाचा विकास होईल, हा म्हणता कोकणाचा विकास होईल. काल आपण कोकोकोला आणला लोटेमाळीशीमध्ये, होय 5,000 मुलांना नोकऱ्या लागतील, 2,000 ट्रक लागतील. स्थानिक लोकांना काम मिळेल, हाताला काम मिळेल.
बेरोजगार कमी होईल. आता आज आमची अवस्था काय? आज आमची सगळी मुलं ही ठाण्यात, पुण्यात, मुंबईला नोकरीसाठी जात आहेत. फक्त आई वडील घरामध्ये बसले. 50% घरं बंद असतात. आपल्या मुस्लिम समाजाची मुलं तर परदेशामध्ये असतात आपल्या आई वडिलांना सोडून आपलं पोट भरण्यासाठी. अरे इथं जर का आमच्या मुलांच्या हाताला काम मिळालं तर आमची मुलं परदेशात का जातील? इथंच आमच्या मुलांना हाताला काम मिळाला तर माझ्या आई वडिलांना सोडून ठाण्यात, पुण्यात, मुंबईला आमची मुलं का जातील? का जातील? पण भास्कर जाधवला स्वतःला सगळा विकास त्याला करून घ्यायचा आहे. त्याचा जावई, त्याचा मुलगा आणि सगळी कॉन्ट्रॅक्ट त्यालाच, सगळी कामं त्यालाच. माझ्या बांधवांना एवढं सांगेन. मी पुन्हा येईल गुहागामध्ये. पुन्हा आज मी सभा ही पाहिली, माझं समाधान झालं. 651 निवांतपण झोपे खूप लागून जाऊन हात बघतोय बाहेर. सारखे बिळके बापू तुम्हाला जेवण कुठे आहे? जेवण झाला नाही कुठं आहे ना? पण सगळ्यांना खूप हसू नका. ही बदमाश कंपनी इकडे बाजूला बसली होती, हसताय. तर सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. सगळ्यांचे मनापासून आभार. आणि आता यादी वाचली ना प्रवेशाची, त्या सगळ्यांच्या गावात पहिल्यांदा जाऊ. आणि ज्यांनी प्रवेश केला आहे त्यांचा विकास पाहिजे. जे मागून प्रवेश करतील त्यांचा विकास मागून, असं ठेवायचा शब्द आहे. आता उद्यापासून भास्करचा तुला झोप येणार नाही. त्याचे PA येतील, त्याचा मुलगा नाही. व्याजासकट चक्रवाढ, व्याजासकट मी सगळं वसूल करणार आहे. तटकरे साहेब, तुम्हाला सगळ्यात जास्त मतं तुमच्या मुलीच्या मतदारसंघापेक्षा जास्त मतं या गुहागामधून मिळाल्याशिवाय आनंद नाही. तुम्हाला आता या लांडग्याला संपवल्याशिवाय या माझ्या गुहागावची जनता थांबणार नाही. बस झाला आता त्याचा, बस झाला. याला शिवाय घाल, त्याला शिवाय घाल, त्याला एकटा लागेल. कायमचा शिमगा अन्न असतंय, डान्स करतंय. मग अशी कोणती गोमू सांगितले, गोमू. आता शिमग्यात त्याला बरोबर नाचायला. सिंगात पालखी येते ना, द्या त्याला 2-5 रुपयांना, बरोबर नाचायला त्याला. तुम्हाला साड्या पाहिजे त्याला द्यायला तर मी पाठवतो 5-50 साड्या गावागावात द्यायला. नालायक माणूस. आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो. आणि मी आपलं एवढं सांगेन, होय बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भगवा झेंडा, हा मावळ्यांचा भगवा झेंडा, हा शिवसैनिकांचा भगवा झेंडा, शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा, आई तुळजा भवानीचा भगवा झेंडा, संत रामदासांचा भगवा झेंडा पुन्हा एकदा या गुहागाव मतदारसंघावरती डौलाने फडकावा. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.